आळूची वडी आपण नेहमीच खातो, पण ह्याच आळूच्या पानांपासून जर वेगळा पदार्थ बनवला तर आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे आळूच्या पानांची पोटली. आळूच्या पानांची पोटली करण्यासाठी पहिले आपल्याला काय करायचं आहे, पोटलीमध्ये जे स्टफिंग असतं ना ते तयार करून घेऊया. गॅस ऑन करूया. इथे एक मी पॅन घेतलाय. तेल घ्यायचं आहे, एकच चमचा. एक छोटी वाटी मी तीळ घेतलेले आहेत ते घालूया त्याच्यामध्ये. हे चांगले परतायचे आहेत. त्याचा तडतड आवाज आला की लगेच मी इथे एक मोठा बाउल साधारण खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, ते घालायचं आहे. तेही परतूया. थोडासा त्याचा रंग बदलला की लगेच आपल्याला त्याच्यामध्ये चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. ते मी एक बोल घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ छान असं खरपूस भाजलं गेलं, त्याचा एक छान सुवास येतो की आता त्याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले घालायचे आहेत. त्याच्यामध्ये येईल हळद पाव चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा, धणा जिरा पावडर साधारण पाव चमचा, ओवा घ्यायचा आहे 1 मोठा चमचा हातावरती, तो छान कुस्करून घालायचा आहे त्याच्यावरती. पुन्हा छान परतून घेऊया. हे सगळं मस्त परतून घेतलं, सगळे मसाले त्याच्यावरती लागले की गॅस बंद करायचा आणि एका बाउलमध्ये हे मिश्रण मी काढून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये जाईल 1 वाटी कोथिंबीर बारीक चिरलेली. मी इथे शेंगदाण्याचा कूट घेतलाय 1 वाटीभर, तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. 2 चमचे मोठे पावडर गूळ, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करूया. हे मिश्रण आपण थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं आहे की आपण आळूच्या पानांची पोटली तयार करणार आहोत. त्यामुळे मी आळूची पानं आणलेली आहेत. वडीची पानं मागायची, कारण 2 प्रकारची असतात. एक भाजीचं जे पातळ असतं आणि वडीची आळूची पानं जी आहेत ना ती थोडी जाडसर असतात. त्यामुळे ती सोपी आहेत ओळखायला सुद्धा. हे आळूचं पान आहे, हे जाडसर तुम्ही पाहू शकाल. आता काय करायचं आहे, आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटणं घ्यायचं आहे आणि ह्याची जी जाड स्ट्रिंग असते, जी रेष असते, ती अशी थोडीशी प्रेस करून घ्यायची. सो पहिला फोल्ड मी असा केलाय. दुसरा जो फोल्ड आहे तो मी या पद्धतीने करणार आहे आणि ह्याचे 4 भाग करायचे. अशा प्रकारे हे 4 भाग मी करून घेतलेले आहेत पानांचे. ती सगळी आपल्याला ह्या पद्धतीने उलटी करून घ्यायची आहेत. ही साईड घ्यायची. इथे मी चिंचेचा कोळ करून घेतलेला आहे, थोडासा जाडसर. ह्या पानांना व्यवस्थित तो लावून घ्यायचा आहे, म्हणजे पानं खाजत नाहीत. आपण हे जे आळूचं पान घेतलेलं आहे ना त्याची ही देठं आहेत. काय करायचं की आपल्याला हे त्याची स्ट्रिंग्स आहेत ते छानपैकी काढून घ्यायचे. देठाची सालं, म्हणजे काय होतं की जेव्हा आपल्याला पोटली तयार करायची आहे तेव्हा बांधण्यासाठी ह्याचा उपयोग चांगला होतो. आपण छानपैकी सारण जे करून घेतलेलं आहे ते इथे भरून घ्यायचं आहे. 4ही बाजूनी ह्याला बंद करूया. सो हे बंद केलं की आपण आळूच्या पानांची जी देठं होती ना त्याची सालं काढून घेतली होती, ती फक्त चिंचेच्या पाण्यात थोडीशी बुडवूया, म्हणजे त्याचा जो खाजरेपणा आहे तो थोडासा कमी होतो. पण खाताना मात्र आपल्याला ही काढून टाकायची आहेत. अशी पोटली तयार करून घ्यायची आहे सगळ्या पानांची. आता त्या फ्राय करण्यासाठी आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे. मी इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, साधारण 4 ते 5 चमचे. 2 चमचे तांदळाचं पीठ, त्याला एक छान क्रिस्पीनेस येतो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे धणा जिरा पावडर 1 छोटा चमचा, हळद पाव चमचा, ओवा घ्यायचा आहे 1 चमचा, हातावरती कुस्करूया. मीठ घ्यायचं आहे चवीनुसार. आणि आता पाणी घालून मस्तपैकी आपण त्याचं बॅटर तयार करून घेऊया. खूप पातळ करायचं नाही आहे आणि खूप जाडसरही ठेवायचं नाही आहे, मध्यम असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, थोडंसं पाणी घेऊया.
खूप जाड नाही, खूप पातळ नाही, मध्यम असं करून घ्यायचं. आता काय करायचं, ह्या पोटल्या घ्यायच्या, छानपैकी ह्याला अशा बुडवून काढायच्या मस्तपैकी आणि मग काय करायचं, त्याला फ्राय करून घ्यायचं. छान मंद आचेवरती अशा आपण ह्या पोटल्या छान फ्राय करून घेतलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. ते आता काढून घेऊया. मस्तपैकी गरमागरम आळूच्या पानांची पोटली तयार आहे. पाऊस पडतोय आणि त्याच्यामध्ये ही गरमागरम पोटली, आहा क्या बात आहे, आणि तीही आंबट गोड चटणी बरोबर. नक्की ट्राय करा आणि आम्हाला कळवायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात.